माझं नाव पवन लक्ष्मण आडे आहे, राहणार बोरगडी तंडा, जिल्हा नांदेड। प्रॉपर मशीन इथं चालते हिमायतनगरला। माझा अनुभव एक 10 वर्षापासून चालवतो मशीन। मी 10वी पासून शिकलो आहे। तरी अनेक प्रकारचे मशीन चालवलो, जेसीबी चालवलो, पोकेट चालवलो, मनीटोन चालवलो, महिंद्रा चालवलो। त्या 1 वर्षापासून फुल मशीनवर आलो। मला जास्तीत जास्त म्हणजे मशीनची स्टेअरिंग आवडली। म्हणजे याची स्टेअरिंग जशी आहे कारावानी आहे, मस्त कमी जास्त होती, चांगलं वाटतं। जेसीबी पेक्षा तर फास्ट वर्किंग आहे याची। जेसीबी जर एका घंट्यामध्ये जर 10 ट्रिप भरत, मी 12 ट्रिप भरतो आरामात, कारण की याची वर्किंग जो आहे लई फास्ट आहे आणि डिझेलचं तेवढं पण एका तासामध्ये कमी पिते। आणि दुसरं म्हणजे याचा टेपर भरताना आपला एवढा काही त्रास नाही, लेवर कम्फर्टेबल। जेसीबीचे थोडा उंच आता याची खाली आहे थोडा, म्हणजे जेसीबीवर चालताना लिव्हर जर हातात धरली त्याचे हातावर फोडे येतात, खरं सांगाय म्हणजे ते लिव्हर असे एकदम वर येतात, छातीवर येत। हे लिव्हर छातीवर येत नाही, छातीच्या खाली जात, कम्फर्टेबल आहे। आणि त्याच्यावर सिस्टम पण आहे कमी जास्त करायची लिव्हर बुल मशीनवर।